उन्हाळा चालू आहे आणि आंब्यांचा सीझन आहे, तर काहीतरी आंब्यांची खास रेसिपी तर व्हायलाच हवी। तर वर्षभरामध्ये येणाऱ्या बहुतेक सणांना पुरणपोळीचा खास मेनू असतोच असतो। तर काही भागामध्ये अतिशय फेमस असलेली आमरसाची ही थाळी आपण बनवणार आहोत। तर या पंचपक्वान्नामध्ये आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि टम्म अशी फुगलेली पुरणपोळी, जिला कुठेही फुटलेली नाही किंवा चिरा गेलेला नाही, एकदम मऊसूत। आणि त्याबरोबर आहे रवीने मस्त घुसळलेला थंडगार आमरस, आणि याबरोबर अजून एक मस्त झणझणीत असं कॉम्बिनेशन आहे कटाच्या आमटीचं। गरम गरम भजी देखील त्याच्या जोडीला आहे आणि त्याचबरोबर आहे तळलेली मस्त अशी कुरडई। तर खायची मजा तर नक्की येणारच आहे। पुरणपोळी म्हटलं की त्याबरोबर गुळवणीच असते, पण उन्हाळ्यामध्ये जेव्हा आंब्याचा सीझन असतो तेव्हा आमरसपुरी जितकी फेमस आहे तितकीच पुरणपोळी आणि आंब्याचा रस ही डिश देखील खूप मोठ्या प्रमाणावर बनवली जाते। तर उन्हाळा स्पेशल आंब्याचा रस आणि पुरणपोळी आपण बनवायला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। उन्हाळा स्पेशल आपण आमरस पुरणपोळी बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या चणा डाळीच्या घेतलेल्या आहेत। त्यानंतर ही डाळ जी आहे ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलेले आहे। डाळ ही शिजताना ओतू जाऊ नये म्हणून याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे आणि त्याचबरोबर टाकत आहे पाव चमचा हळद। त्यामुळे पुरणाचा कलर जो आहे तो खूप छान कलर येतो। मिक्स करून घेऊया। हे पुरण आहे आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत। तर पुरणाबरोबरच आपण भात देखील कुकरला शिजवून घेणार आहोत। तर कुकरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे। तांदूळ देखील आपण धुवून स्वच्छ करून घेणार आहोत। तांदूळ धुवून झालेले आहेत तर त्यात टाकणार आहोत थोडंसं तेल। तेलामुळे भात जो आहे एकदम मऊसूत शिजला जातो। आणि त्याचबरोबर टाकत आहे इथे चवीपुरतं मीठ। सगळं मिक्स करून घेऊया। तर 4 शिट्ट्या लावून आपण चणा डाळ आणि तांदूळ शिजवून घेणार आहोत। कुकरला पुरण शिजत आहे तोपर्यंत आमरसाची तयारी करूया। मी इथं आंबे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे। त्यानंतर काय करायचं आहे, एक एक आंबा घ्यायचा आहे। सगळ्या बाजूंनी आपण असा हा दाबून घेणार आहोत। त्यामुळे काय होईल, आंब्याचा रस जो आहे तो निघायला इझी पडेल। त्यानंतर इथे हा देठाकडचा भाग आहे तो आपण हाताने किंवा सुरीच्या टोक्याने हा काढून घ्यायचा आहे या पद्धतीने। याच पद्धतीने राहिलेले सगळे आंबे आपण सगळ्या बाजूने प्रेस करून घेतलेले आहेत। त्याचा देठाकडची साईड काढून घेतलेली आहे। यानंतर आपल्याला हे आंबे पिळून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे। हे सगळ्या बाजूने दाबून घेतलेला एक एक आंबा याच्यामध्ये मी पिळून घेणार आहे। आंबे आपण दाबून लूज केलेले होते त्याच्यामुळे यातला रस जो आहे इझिली निघत आहे। रस काढल्याच्या नंतर साल जी आहे प्रत्येक आंब्याची अशी उलटी करून घ्यायची आहे। तर सगळे आंबे आपण असे पिळून घेतलेले आहेत आणि आंब्याच्या साली ज्या आहेत त्याही उलट्या करून घेतलेल्या आहेत। हा कोयांसहित पिळून घेतलेला रस जो आहे यातले आपल्याला कुया आता सेपरेट करायच्या आहेत। तर त्यासाठी मी इथे सुरीचा वापर करत आहे। हलक्या हाताने सुरी जर फिरवली तर त्याचा रस जो आहे व्यवस्थित कुईपासून सेपरेट होतो। या पद्धतीने आंब्याचा रस खायला खूप मस्तच लागतो, पण बनवताना हात देखील खूप भरले जातात। तर ते जर अवॉइड करायचं असेल तर कमीत कमी हात भरवायचे असेल तर सुरीचा वापर करू शकतो, किंवा आपली जी रेग्युलर मेथड आहे एक एक कोई घेऊन हाताने पिळून काढायची या पद्धतीने। तर असं करून देखील आपण याचा रस काढून घेऊ शकतो। तर कोया देखील आपण बाजूला काढून घेतलेल्या आहेत। तर एका साईडला आता कोई आणि आंब्याच्या साली आहेत ह्या सगळ्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत। तर याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकत आहे आणि हे या पद्धतीने एक एक कोई आणि साल अशी धुवून घेणार आहे। आंब्याची साल आणि कोई धुवून झालेले आहेत। 1 ग्लास पाण्याचा वापर करून मी इथे कोई आणि साल धुवून घेतलेली आहे। याचा रस देखील थोडाफार घट्ट आहे। तर दोन्ही आपण जे आहेत ते एकत्र करूयात। एकत्र केल्याच्या नंतर आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये। त्यानंतर आंब्याचा गोडपणा पाहून आपण याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे। आपण पिठी साखरेचा वापर करू शकतो किंवा मी इथे 4 चमचे साखरेचा वापर केलेला आहे। आंब्याच्या गोडपणानुसार आणि आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण जे आहे आपण कमी जास्त करू शकतो। त्यानंतर रवीचा वापर करायचा आहे आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे। रवीने घुसळल्यामुळे काय होतं, त्यातल्या ज्या गाठी आहेत किंवा मोठे मोठे पीसेस आहेत ते सगळे याच्यामध्ये एकजीव होतात। हे मिक्स करत असताना साखर देखील विरघळली जाते। इथे पाहू शकताय सगळं हे किती छान मिक्स होत आहे। जर तुम्हाला एकदम स्मूथ टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही रवीऐवजी मिक्सरचा देखील वापर करू शकता। तर मी इथे रवीने देखील हे केलेलं आहे। इथे पाहू शकता हे मिक्स जे होतं ते अतिशय छान पद्धतीने रवीने केल्यामुळे मिक्स झालेलं आहे। तर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड। वेलचीने मस्त असा सुगंध त्याच्यामध्ये येतो
आणि त्याचबरोबर मी इथे 1 चमचा तूप टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, पण तूप टाकल्यामुळे रस जो आहे तो बाधत नाही. तर पुन्हा हे टाकल्याच्या नंतर मिक्स करून घेऊया. तर आंब्याचा रस आपला बनवून तयार झालेला आहे. इथे याचं टेक्स्चर पाहू शकता किती छान आलेलं आहे रवीने घुसळल्यामुळे. त्याचबरोबर आमरसाचा थिकनेस जो आहे तो आपल्या आवडीप्रमाणे आपण पाणी घालून ॲडजस्ट करू शकतो. तर इथे हा रस तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला एकदम स्मूथ टेक्स्चर हवं असेल तर मिक्सरच्या भांड्याचा देखील आपण वापर करू शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा केलेला रस घेतलेला आहे आणि हा मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेत आहे. इथं हा फिरवून झालेला आहे आणि पाहू शकता एकदम स्मूथ टेक्स्चर ह्या रसाला आलेला आहे. तर आपल्याला आवडेल त्याप्रमाणे रवीने किंवा मिक्सरचा वापर करून आपण रस तयार करू शकतो. थंडगार आमरस पोळी खायला खूप छान लागते. तर फ्रीजमध्ये आमरस थंड होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता पुरणपोळीसाठी लागणारं कणिक भिजवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात टाकत आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर एका छोट्या वाटीमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि त्यात पाव चमचा हळद टाकलेली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स केलेलं तेल जे आहे ते ह्या पिठामध्ये मी टाकत आहे. त्यामुळे पुरणपोळीचा जो कलर आहे, कोटिंग जे आहे त्याचा कलर मस्त असा पिवळसर येतो. आणि दुसरी गोष्ट तेल टाकलेलं आहे त्याच्यामुळे कोटिंग देखील एकदम मऊ असं होतं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ जे आहे हे भिजवून घेणार आहोत. एकदम पाणी ओतायचं नाही आहे. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ जे आहे हे थोडंसं चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर आहे. हे मळून झालेलं आहे. तर याच्यावर थोडंसं तेल टाकून पुन्हा हे मी मळून घेत आहे. पीठ हे मळून झालेलं आहे तर आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूया. आणि झाकून ठेवल्याच्या नंतर आपण पुन्हा काढणार आहोत आणि चांगलं मळून घेणार आहोत. पुरणपोळीचं पीठ जे आहे जेवढं आपण मळून घेऊ तेवढं त्याचं कोटिंग जे आहे ते छान होतं. इथं पिठाचा सैलसरपणा तुम्ही पाहू शकताय. इतकं सैलसर असणं गरजेचं आहे. पीठ मळून मळून एकदम लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. त्यामुळे काय होतं, पोळी तर छान फुलतेच, त्याचबरोबर ती फुटत देखील नाही. आता हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि बाकीची पुढची तयारी करूया. कुकर देखील थंड झालेला आहे. भात आणि चणा डाळ आपली शिजवून तयार आहे. तर भात जो आहे आपण झाकून ठेवूया. चणा डाळ जी आहे ती खूप छान शिजलेली आहे, एकदम मस्त अशी शिजलेली आहे पाहू शकता. तर आता काय करायचं आहे, गरमच आहे त्यातलं आधी पाणी काढून घेऊया. त्यासाठी मी इथे चाळणीचा वापर केलेला आहे. यात आपण शिजवून घेतलेली सगळी डाळ ओतून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, पाणी आणि डाळ जी आहे सेपरेट होईल. हे जे पाणी आहे कट, यालाच कट असं म्हणतात, तर हा आपण आमटी करण्यासाठी वापरणार आहोत. डाळीमधलं पाणी जे आहे पूर्ण काढून घ्यायचं आहे. चणा डाळीमधलं पाणी पूर्ण निघालेलं आहे. हे जे पाणी निघालेलं आहे कट, तो साईडला ठेवून देऊया. आमटीसाठी आपण वापरणार आहोत. शिजवलेली चणा डाळ आपण एका पॅनमध्ये काढून घेऊया पुरण बनवण्यासाठी. पुरण बनवण्यासाठी डाळ मी इथं लो फ्लेमवर ठेवत आहे. त्यात थोडंसं मीठ टाकत आहे. गोड पदार्थ आहे तर मिठाचं प्रमाण जे आहे ते कमीच ठेवायचं आहे. त्यानंतर टाकत आहे ह्याच्यामध्ये गूळ. 2 वाट्या चणा डाळ होती तर मी 2.25 वाटी गूळ टाकत आहे. गुळाचं प्रमाण जे आहे आपल्याला कितपत गोड पुरण हवं आहे त्यानुसार आपण कमी जास्त करू शकतो. गॅस मी इथं थोडा मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि सगळं मिक्स करून घेत आहे. जशी जशी उष्णता लागेल तसा गूळ जो आहे पूर्णपणे याच्यामध्ये वितळला जाईल. गुळाचा गोडपणा सगळ्या पुरणामध्ये मिक्स व्हायला हवा, त्याच्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. एका साईडला मी इथे मसाल्यासाठी आणि भजीसाठी लागणारा कांदा वगैरे आहे ते देखील कापून घेत आहे. आता हे पुरण जे आहे पूर्णपणे गूळ वितळल्याच्या नंतर याच्यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा वेलची, सुंठ आणि थोडीशी जायफळची पावडर याच्यामध्ये मिक्स करून टाकलेली आहे. त्यामुळे काय होतं, वेलचीमुळे सुगंध खूप छान येतो आणि खाताना देखील चव खूप मस्त लागते. जवळजवळ 8 ते 9 मिनिट परतल्याच्या नंतर पुरणामध्ये इथं घट्टपणा आलेला आहे. इथं आता जरी ओलसर वाटत असलं तरी थंड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घट्टपणा आणखी येतो. किंवा दुसरी पद्धत म्हणजे चमच्यामध्ये थोडंसं पुरण घेऊन ते थंड करून पाहायचं आहे. त्याच्यामुळे त्यातला पुरणाचा घट्टपणा आपल्याला समजेल. पुरण थंड होत आहे तोपर्यंत भजी आणि मसाल्याची तयारी करूया. तर भज्यांसाठी मी इथं कांदा कापून घेतलेला आहे. उभे 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहे. त्यात बारीक कापलेली हिरवी मिरची 1 चमचा टाकत आहे. त्यानंतर टाकत आहे हिरवीगार कोथिंबीर. त्यानंतर टाकत आहे पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. ती भजी जी आहे तिखट खायला छान लागते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि 2 चिमूट खायचा सोडा. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपण हे 10 मिनिट झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे काय होईल, मिठामुळे आणि मसाल्यामुळे कांद्याला पाणी सुटेल
आणि भजी जे आहे ते एकदम मस्त अशी होतात. तर हे मिक्स करून झालेलं आहे. तर मी हे झाकून ठेवत आहे आणि बाकीचा जो मसाला आहे त्याची तयारी करत 10 मिनिटानंतर पाहू शकता कांदा इथे एकदम मऊ झालेला आहे. बरंचसं पाणी याच्यामध्ये निघालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चणा डाळीचं पीठ ॲड करणार आहोत. पीठ याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडं थोडं लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून आपण भज्यांसाठीचं जे लागणारं पीठ आहे ते आपलं भिजवून झालेलं आहे. भज्यांची तयारी सगळी झालेली आहे. तर आपण कटाच्या आमटीसाठी लागणारा मसाला जो आहे तो आता भाजून घेऊया. त्यासाठी मी इथं कढई गरम करून त्याच्यामध्ये हे खोबरं जे आहे ते भाजून घेत आहे. खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झाला की याच्यामध्ये टाकत आहे सोललेला लसूण 1.5 चमचा, त्याचबरोबर एक आल्याचा तुकडा. सगळं आता एकत्र पुन्हा भाजून घेऊया. कलर चेंज होतपर्यंत आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. तर खोबरं, आलं, लसूण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर हे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण कापलेला कांदा जो आहे तो भाजून घेऊया. मीडियम साईजचे 2 कांदे मी इथं घेतलेले आहेत. कांदा भाजत आल्याच्या नंतर मी इथं तेल टाकणार आहे. त्याच्यामुळे कांदा जो आहे लवकर आणि छान भाजला जातो. कांदा भाजून झालेला आहे. तर या कांद्यामध्येच आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि 5 ते 6 पुदिन्याची पानं. पुदिना आणि कोथिंबीर असं मसाल्यामध्ये परतून घेतल्यामुळे कटाची आमटीची टेस्ट जी आहे ती खूप छान येते. मसाला आपला तयार झालेला आहे. थंड होत आहे. तोपर्यंत आपलं पुरण थंड झालेलं आहे ते वाटून घेऊया. त्यासाठी टोप ठेवलेलं आहे. पुरण यंत्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पुरण टाकून हे फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि पुरण देखील आपलं वाटून झालेलं आहे. पुरण वाटून झाल्याच्या नंतर आपण कटाची आमटी जी आहे तिला फोडणी घालणार आहोत. त्याआधी आपण हा थंड झालेला मसाला जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि मिक्सरला चांगला बारीक असा वाटून घेणार आहोत. फोडणीमध्ये काही साहित्य ठेचून घालायचं आहे. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत खोबऱ्याचे थोडेसे तुकडे, त्यानंतर 1 चमचा सोललेला लसूण, थोडासा ओवा, पाव चमचा. हे सगळं साहित्य ठेचून आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. त्यामुळे आमटीची टेस्ट जी आहे ती खूप छान येते. तर इथं मी पॅन गरम केलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे. त्यात ताजी अशी कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकलेली आहेत. त्यानंतर हा ठेचून घेतलेला जो आलं, लसूण आणि ओवा जो आहे तो या फोडणीमध्ये टाकत आहे. 2 चिमूट हिंग. ही सगळी फोडणी परतवून घ्यायची आहे. सुके मसाले ॲड करूया. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, घरातला 2 चमचे गरम मसाला, कुठलाही तुम्ही वापरू शकता आवडीप्रमाणे. त्यानंतर टाकत आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला. टेस्ट जी आहे ती याने खूप छान येते. सगळं मिक्स करून घेऊया. मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित परतले गेल्यामुळे कलर आणि टेस्ट जी आहे ती खूप सुंदर येते. तर इथं कढीपत्त्याचा खूप सुंदर असा सुगंध येतोय बाकीच्या मसाल्यांबरोबर. तमालपत्राचा देखील त्याऐवजी तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर हा वाटून घेतलेला जो मसाला आहे तो आता याच्यामध्ये ॲड करूया आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. वा, दिसायला तो खूप मस्त दिसत आहे. हा मसाला जो आहे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ परतल्याच्या नंतर मसाल्याला इथे तेल सुटायला लागलेलं आहे. तर थोडीशी हिरवीगार कापलेली कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण डाळीचं जे पाणी काढून ठेवलेलं होतं ते पाणी आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटं याच्यामध्ये हा परतून घेतल्याच्या नंतर एका साईडला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये टाकणार आहोत. इथं ह्या आमटीचा थिकनेस पाहायचा आहे आपल्याला, किती पातळ किंवा घट्टसर हवी आहे त्याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर त्यानंतर इथं आपण चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. सगळं मिक्स करून घेऊया. कटाच्या आमटीला सारद असं देखील म्हणतात. ही आमटी गरम गरम भाताबरोबर आणि बरोबर पुरणपोळी जर असेल तर खायला याची मजा काही मस्तच असते. उकळी आल्याच्या नंतर हा सार मंद गॅसवर 10 ते 12 मिनिट आपण चांगला उकळून घेतलेला आहे. त्यामुळे सगळ्या मसाल्यांची टेस्ट या सारामध्ये उतरते आणि आपलं सार तयार आहे. यानंतर तळणाचे पदार्थ तळून घेऊया. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात ही कुरडई आपण तळून घेणार आहोत. एकदम पटकन तळली जाते आणि मस्त फुलत देखील आहे. राहिलेल्या सगळ्या कुरडई याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण लगेचच याच्यानंतर भजी जे आहेत ते तळून घेणार आहोत. भज्यांचं पीठ आपण आधीच मिक्स करून ठेवलेलं होतं. तर या गरम गरम तेलामध्ये आपण हे भजी तळून घेणार आहोत. आज मी इथे सगळे पदार्थ करताना जास्तीत जास्त लोखंडाच्या कढईचा वापर केलेला आहे.
टेस्ट जी आहे लोखंडाच्या कढईमध्ये केल्यामुळे याची चव जी आहे ती खूप मस्त अशी येते। तर हे भजी देखील आपल्या इथे गरम गरम तयार झालेले आहेत, एकदम मस्त असे। तर आपण हे काढून घेणार आहोत। तर सगळ्यात शेवटी पुरणपोळी राहिलेली आहे, पुरण तयार आहे, पीठ देखील आपलं एकदम मऊसूद असं मळून तयार आहे। तर छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे या पद्धतीने, थोडंसं सुकं पीठ बोटांना लावून घ्यायचं आहे आणि ह्या मळून घेतलेल्या पिठाला वाटीचा खोलगट असा आकार द्यायचा आहे। दोन्ही अंगठ्यांचा वापर करून ह्या पिठाला खोलगट वाटीसारखा आकार द्यायचा आहे या पद्धतीने। त्यानंतर साधारणतः जेवढं पीठ आहे तेवढ्या क्वांटिटीचं पुरण याच्यामध्ये बसायला हवं। पुरण इथे हे घेतलेलं आहे आणि पुन्हा अंगठ्याने आतमध्ये हे ह्या वाटीमध्ये असं प्रेस करायचं आहे या पद्धतीने। आणि वरून पिठाचं जे कोटिंग आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे। त्यासाठी पुन्हा या पद्धतीने असा बोटांचा वापर करायचा आहे। जसे आपण मोदक बनवतो त्या पद्धतीने इथे ही प्रोसेस करायची आहे। आणि वरचं हे जमा झालेलं पीठ जे आहे ते आता एका साईडला असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे। त्यानंतर याला दोन्ही साईडने सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे। दोन्ही साईडने सुक्कं पीठ लावल्याच्या नंतर याला असं हातावर घेऊन प्रेस करायचं आहे। यामुळे काय होईल, पुरण जे आहे पोळीच्या कडेपर्यंत पोहोचलं जातं। त्यानंतर दोन्ही साईडला पीठ लावून आपण लाटण्याने हे अलगद लाटून घ्यायचं आहे। पोळी अशी लाटताना फिरली म्हणजे ती छान फुलते देखील। थोड्या वेळाने आपण दुसऱ्या साईडनेही पलटी करून लाटून घ्यायची आहे। पिठाचा वापर कमीत कमी करायचा आहे। आपण बनवलेलं पुरण आणि मळून घेतलेलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट आहे, त्याच्यामुळे इथं पुरणपोळी जी आहे लाटताना अजिबात फुटलेली नाही आहे, तिला कुठे चिरा गेलेला नाही आहे आणि एकदम पातळ अशी पोळी आपण लाटलेली आहे। आणि पुरण जे आहे पोळीच्या कडांपर्यंत व्यवस्थित स्प्रेड झालेलं आहे। तर पोळी आपली लाटून झालेली आहे। एका साईडला मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर ही पोळी आपण भाजून घेऊया। गॅस जो आहे तो इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलेला आहे, त्याच्यामुळे पोळी जी आहे ती व्यवस्थित भाजली जाते आणि मऊपणा पोळीमध्ये राहतो। तर वरच्या साईडला इथे बबल्स दिसायला लागले की आपण पोळी जी आहे ती पलटी करून घेणार आहोत। पहिल्यांदा पोळी आपण तव्यावर टाकल्याच्या नंतर पलटी करत आहोत, तर हाताचा वापर करू शकतो किंवा कलथ्याने देखील आपण ही पलटी करू शकतो। पोळी पलटी केल्याच्या नंतर इथे टम्म अशी फुगलेली आहे, पाहू शकता, कुठेही फुटलेली नाही आहे। आता याच्यावर आपण थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहोत। एका साईडने तूप लावून झालेलं आहे, तर आपण दुसऱ्या साईडने आता ही पलटी करून दुसऱ्या साईडने देखील तूप लावून घेऊया। वा, खूप मस्त फुगलेली आहे। तर दोन्ही साईडने आपली पोळी भाजून झालेली आहे, तेही काढून घेऊया। पुरणपोळीचा उंडा बनवताना या पद्धतीने आपल्याला बनवून घेता येत नसेल तर काय करायचं आहे, पुरणपोळीचा जो गोळा आपण घेणार आहे पिठाचा तो असा लाटण्याने लाटून घ्यायचा आहे। त्यानंतर हातावर या पद्धतीने धरायचं आहे आणि जेवढं पीठ आहे तेवढंच पुरण घेऊन आपण हा उंडा बनवू शकतो। सेम त्याच पद्धतीने आपण आधी जी लाटलेली आहे तशीच पोळी लाटून भाजून घेणार आहोत। पोळ्या ज्या आहेत आपल्या कुठेही बिलकुल फुटलेल्या नाही आहेत, चिरा गेलेल्या नाहीत आणि एकदम मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत, तिथे पाहू शकता। आणि आपला पुरणपोळी आमरसाचा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे। तर पुरणपोळी, कटाची झणझणीत अशी आमटी, गरम गरम भात, गरम गरम भजी आणि तळलेली कुरडई पापडी खायला काही वेगळीच मजा असते। तर आज आपण पुरीऐवजी पुरणपोळी आणि आमरसचा मस्त असा झणझणीत बेत केलेला आहे। तर ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि पुरणपोळी आणि आमरस खाऊन पहा। जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर न विसरता या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन रेसिपीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसह। तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।